हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीचे प्रख्यात संगीतकार अजय अतुल यांचे चंद्रमुखी चित्रपटातील चंद्रा हे लोकप्रिय गाणं अनेकांना मुखोद्गत आहे. नेवासे जवळच्या एका छोट्याशा गावातल्या जयेश खरेने देखील हे गाणं गायलं होतं आणि त्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. जेव्हा हा व्हिडिओ सुप्रसिद्ध संगीतकार अजय अतुल यांना मिळाला तेव्हा मात्र त्यांनी या छोट्या कलाकाराच्या कलेला न्याय द्यायचं ठरवलं. त्यांनी जयेशला त्यांच्या आगामी सिनेमा महाराष्ट्र शाहीरमध्ये गायची संधी दिली होती. जयेश हा अगदी सर्वसामान्य घरातील मुलगा. त्याचे वडील एका ऑर्केस्ट्रामध्ये कीबोर्ड वाजवतात. पण जयेशच्या अंगी असलेल्या गायन कलेने त्याला रातोरात स्टार केले आहे. अजय अतुल यांनी मेहनत घेऊन त्याच्यातील गुणवत्तेला 100% वाव देत जयेशकडून हे गाणं गाऊन घेतलं. हे गाणं यशराज स्टुडिओमध्ये ध्वनिमुद्रित केलं गेलं आहे. या स्टुडिओची भव्यता बघून जयेश दिपून गेला होता. पण त्याने या गाण्याला जो काही न्याय दिला त्याला तोंड नाही. त्यामुळे जयेश आता रातोरात घराघरात पोहोचला. अजय अतुल शाहिरांच्या लहानपणीच्या गाण्यासाठी गायकाच्या शोधात असताना हा व्हायरल झालेला व्हिडिओ समोर येणं म्हणजे निव्वळ योगायोग. महाराष्ट्र शाहीरमधल्या आपल्या आवाजाने जयेश लवकरच ग्लॅमरस दुनियेतील आश्वासक चेहरा म्हणून पुढे येईल एवढं नक्की. मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बझला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.